सिंधुदुर्ग जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था सिंधुदुर्ग पंचवार्षिक निवडणूक 2023-24 ते 2028-29 परिवर्तन सहकार पॅनल देवगड तालुका कार्यक्षेत्राचे अधिकृत उमेदवार श्री धर्मराज धुरत यांना नारळ या निशाणीवर बाणफुलीचा शिक्का मारून प्रचंड बहुमतांनी विजयी करा, कारण आमचा ध्यास परिवर्तनाचा, मालक सभासदांच्या हिताचा। मतदान रविवार दिनांक 14 मे 2023 रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत। नमस्कार, मी धर्मराज पांडुरंग धुरत, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा ए नंबर 1 तालुका देवगड येथे कार्यरत आहे। शैक्षणिक क्षेत्रात विविध क्षेत्रांमध्ये माझी शाळा राज्यस्तरापर्यंत नेण्याचं काम केलेलं आहे। त्याचप्रमाणे जिल्हा परिषद आदर्श शिक्षक पुरस्कार आणि विविध संस्थांचे आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झालेले आहे। सिंधुदुर्ग जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था याची पंचवार्षिक निवडणूक, या निवडणुकीसाठी देवगड तालुका सर्वसाधारण क्षेत्रामधून मी परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहे। संघटनात्मक कार्य करत असताना गेली 2 वर्ष अध्यक्ष आणि त्याच्या अगोदर 3 वर्ष सचिव या पदावर कार्यरत आहे आणि या कालावधीमध्ये शिक्षकांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी काम केलेलं आहे। या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये माझी निशाणी आहे नारळ। येत्या 14 तारीखला शेठ मग हायस्कूल देवगड येथे सकाळी 8 ते सायंकाळी 4 या कालावधीमध्ये नारळ या निशाणीवरती आपलं मत देऊन मला आपली सेवा करण्याची संधी द्यावी। त्याचप्रमाणे आम्ही परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून जो वचननामा दिलेला आहे, मग त्यामध्ये 30 लाखापर्यंत 8% दराने लोन असेल, त्याचप्रमाणे ATC खाली गृहकर्ज, त्याचप्रमाणे आम्ही संचालक कोणत्याही प्रकारचा भत्ता घेणार नाही, हा जो वचननामा आहे, या वचननामाच्या पूर्ततेसाठी आणि सभासदाभिमुख कारभार करण्यासाठी आपल्या विविध मनातील ज्या योजना आहेत त्या पूर्ण करण्याची संधी आपण आपल्या मतातून मला द्यावी, असे मी आपल्याला आवाहन करतो। धन्यवाद। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।